नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc एक्झाममध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, जे PWD स्टुडंट आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना बघा काही टाईम अलाउड केलेला आहे किंवा रायटर अलाउड केला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी बघा एक लिस्ट काढली बघा Mpscने किंवा Mpsc मार्फत एक नवीन नोटिफिकेशन आले. त्या विद्यार्थ्यांना काय डिसेबिलिटी आहे बघा, त्यांचं नाव दिलं आहे, डिसेबिलिटी काय आहे, रायटर अलाउड आहे का नाही, रायटर म्हणजे त्यांच्या जागी कोण लिहिणार आहे का नाही, त्यानंतर कोणत्या ठिकाणी रायटर अरेंज केलेलं आहे बघा, जसं की Mpsc ऑफिस आहे का, स्वतः करणार आहे, स्वतः म्हणजे स्वतः एखादा मित्र अलाउड करणार आहे का, किंवा कॉम्पॅसेटरी टाईम अलाउड आहे का, त्यांना जास्त वेळ आहे का, त्या अशी माहिती लिस्ट Mpscने जारी केली बघा. आणि ते कोणत्या सेंटरवर असणार आहे अशा 5 प्रकारामध्ये 5 ते 6 प्रकारामध्ये काय केलं कॉलम वाईज लिस्ट काढली बघा. आता जिल्ह्यावाईज नाव न वाचता मी सर्वांची माहिती सांगतो. याच्यामध्ये बघा ब्लाइंडनेस असन किंवा लोकोमोटर डिसेबिलिटी असेल चालण्यामध्ये किंवा इतर गोष्टी लो व्हिजन असन, ते संपूर्ण डिसेबिलिटी जे विद्यार्थी बघा यांनी रजिस्ट्रेशन करताना ती माहिती भरली असेल किंवा त्यांना रायटर अलाउड असेल, जसं की ब्लाइंडनेस असेल विद्यार्थी समजा तर त्यांना रायटर अलाउड असतो, टाईम जास्त असतो, हे दोन्ही पण त्यांना असू शकतात. अशा विद्यार्थ्यांची लिस्ट जारी केली. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणते विद्यार्थी असेल किंवा तुमचे मित्र भाऊ बहीण, तर अशा विद्यार्थ्यांसाठी बघा Mpscने एक नवीन नोटिफिकेशन काढलं आहे. ती लिस्ट त्यांनी नक्की पाहावी किंवा त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. ओके, Mpsc मार्फत छोटीशी नोटिफिकेशन आहे मित्रांनो. ओके, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.